सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संजय राजाराम राऊत आजच्या सर्वपक्षीय बैठकीवर नेहमीप्रमाणे थैथयाट करत असताना दिसला. एका बाजूला म्हणायचं की हे घटनाबाह्य सरकार आहे, आम्ही ह्या सरकारला मानतच नाही, पण दुसऱ्या बाजूला सरकारने पुरवलेली पोलिसांची सुरक्षा असो किंवा सरकारने घेतलेल्या बैठका असो, या सगळ्यांवर ह्यांना नाक रगडत फोटो काढण्यासाठी संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला यायलाच लागतं. मराठा आरक्षण ह्या विषयावर सर्वपक्षीय बैठकीमध्ये उद्धव ठाकरेला आणि संजय राजाराम राऊत आणि आदित्य ठाकरे ह्या लोकांना न बोलवल्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानेन. कारण का मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी ज्यांनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण रद्द करून दाखवलं, त्या उद्धव ठाकरेंना मराठा आरक्षण संदर्भातल्या सर्वपक्षीय बैठकीला न बोलवणं हा अतिशय योग्य निर्णय आहे. कालपासून उद्धव ठाकरे 48 खासदारांनी राजीनामा द्यावा मराठा आरक्षणासाठी, आमदारांनी राजीनामा द्यावा. मग ह्याच्या सरकारच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री असताना जेव्हा मराठा आरक्षण रद्द झालं तेव्हा नैतिक दृष्टिकोनातून ह्यांनी पुढे येऊन राजीनामा मुख्यमंत्री पदाचा का दिला नाही? आणि मी उद्धव ठाकरेंना सांगेन, तुम्ही तुमच्या उभाटाच्या जे उरलेले खासदार आहेत किंवा उरलेले आमदार आहेत त्याला पहिला त्यांचा राजीनामा घ्यायला सुरुवात करा. पहिला तुमच्या घरातून सुरुवात करा. तुमच्या मुलाला सांगा तुम्ही स्वतः राजीनामा द्या. तुमच्या त्या कामगाराला खासदारकीचा राजीनामा द्यायला सांगा ना. दुसऱ्यांना नेहमी तू राजीनामा दे, तू विकास कर. मग तू स्वतः कधीपासून करणार? तुम्ही स्वतः कधी राजीनामा देणार? दुसऱ्यांचा राजीनामा मागण्या अगोदर मराठा आरक्षण ह्या विषयावर सर्वात पहिला राजीनामा मी माझ्या स्वतःचा देतो, माझ्या मुलाचा देतो, अशी बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेची आहे का? हा प्रश्न मला त्या निमित्ताने विचारायचा आहे. आणि मुळामध्ये आज अंबादास दानवे ज्या त्या सर्वपक्षीय बैठकीला जात आहेत उभाटाचे आणि उद्धव ठाकरेचे प्रतिनिधी म्हणून, आणि स्वतःला बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार अगर तुम्ही बोलवत असाल तर त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये तुमची बोलण्याची हिंमत आहे का? की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची भूमिका अशी होती की कोणालाही जातीच्या अनुसार आरक्षण देऊ नये, पण आर्थिक निकषावर आरक्षण द्या, ही भूमिका आदरणीय बाळासाहेबांची होती. ती त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये मांडण्याची हिंमत ही त्या अंबादास दानवेंची आणि उद्धव ठाकरेची आहे का? हा प्रश्न मला ह्या निमित्ताने विचारायचा आहे. ही हिंमत असेल तरच मग तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार आहात असे आम्ही समजू. आणि तिथे काय त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये हाऊसकीपिंगचा स्टाफ आहे, म्हणजे चहा पाणी नाश्ता देण्यासाठी लोक आहेत. मग तिथे तुम्हाला संजय राजाराम राऊत आणि अनिल परब सारखे टेबल पुसणारे लोक कशाला पाहिजेत? म्हणून परत परत आम्ही सांगतोय, आमचं राज्य सरकार हे टिकणारं आरक्षण देणार. त्याचप्रमाणे आमची समिती राज्यामध्ये मराठा समाज मागासलेपणा किती आहे ह्याची तपासण्यासाठी आमची समिती महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. आणि योग्य तो रिपोर्ट आल्यानंतर लवकरात लवकर मराठा समाजाला टिकणारं, कायमस्वरूपी टिकणारं, मग कोणी हायकोर्टात जाऊ का सुप्रीम कोर्टात जाऊ, टिकणारं आरक्षण आमचं राज्य सरकार देणार, एवढं विश्वासाने मी सांगतो. कालपासून जे
जरांगे पाटलांनी राजकीय भाषा जी करायला जी सुरुवात केली आहे आणि 307 अगर लावलं तर आम्ही पण बघून घेऊ ही जी काय भाषा सुरू केली आहे त्या भाषेत काढण्या अगोदर त्यांना जे कोण स्क्रिप्ट लिहून देत आहे त्यांनी त्यांना सांगावं की शांततेत चालणारं आंदोलन तुम्ही बदनाम करू नका. मी जरांगे पाटलांना विश्वास देतो की हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. जे मराठी आहेत ते हिंदू पण आहेत. कुठलाही हिंदूला कुठल्याही मराठ्यावर चुकीच्या पद्धतीने केसेस टाकले जाणार नाहीत असा विश्वास आम्ही सरकारच्या वतीने देऊ शकतो. आम्ही सगळे सरकारच्या मध्ये आहेत. आमचे फडणवीस साहेबांनी जे जे हिंसा करणारे लोक आहेत जे जे राज्यामध्ये कायद्याने सुव्यवस्था हातात घेत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची भूमिका मांडलेली आहे. पण ते जे निरपराध आहेत ज्यांनी काही चुकी केली नाही त्यांनी घाबरण्याची गरजच नाही. आणि कोणावर अशा पद्धती चुकीच्या केसेस टाकत असतील तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला वाचू. पण उगाच हिंसेला समर्थन कोणी करता कामा नये. कोणीही कोणाच्या घराची जाळपोळ करत असेल, आमदारांची घराची तोडफोड करत असेल, त्यांच्या घरामध्ये राहणाऱ्या माता भगिनींना त्रास देत असेल तर त्यांना आपण शिवरायांचे मावळे म्हणू शकत नाही. ज्यांना ज्यांना शिवरायांचा इतिहास माहिती आहे त्या प्रत्येक जण कधीही निरपराध लोकांवर होणाऱ्या अन्यायाला समर्थन करणार नाही. म्हणून जे जे दोषी आहेत त्यांच्यावरच फक्त 307च्या केसेस टाकल्या जातील, कारवाई केली जाईल. जे निरपराध लोक आहेत आणि कोणावरही चुकीच्या केसेस टाकले जात असतील, कारवाई होत असेल तर त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिनिधींना संपर्क करावा. आम्ही ती योग्य ती मदत करू एवढाही विश्वास या निमित्ताने देतो. मुळामध्ये उद्धव ठाकरेच्या पक्षाला स्वतःचं चिन्ह आहे का, स्वतःचं नाव आहे का, म्हणून तर त्यांनी चिरीमिरी लोकांना बोलवलं नाही तिकडे. कारण का तिथे ज्यांना ज्यांना प्रामाणिक पद्धतीने आरक्षण द्यायचं आहे त्यांच्या सूचना मागवण्यासाठी ते बैठक बोलवलेली आहे. अशा दंगल भडकवणाऱ्या लोकांना, काड्या लावणाऱ्या लोकांना त्या बैठकीमध्ये काही स्थान नाही, काही जागा नाही त्यांना. आणि म्हणूनच ज्याच्या साधा एक चिन्ह, स्वतःचा पक्षाचं चिन्ह नाही, नाव नाही, अस्तित्व नाही, त्यांना आम्ही बोलून त्या बैठकीमध्ये करायचं काय. आणि त्या अंबादास दानवेंना बोलवलं आहे ना, मग त्याला काय तुम्ही तुमच्या उभाट्याचं मानत नाही का. आणि शिवसेनेचे खासदार आमदार त्या बैठकीमध्ये आहेत, शिवसेनेचे मुख्यमंत्री पण स्वतः बसलेले आहेत. म्हणून थोडा सकाळची 90 कमी मारली असती ना तर शिवसेना नेमकं कोणाची हे परत सांगायला संजय राजाराम राऊतला गरज भासली नसती मला. संजय राजाराम राऊतला त्याच्या घरात राहण्याचा तरी अधिकार आहे का. तिथून पहिला आपण सुरुवात करू. कारण का त्या डॉक्टर महिलेच्या अनुसार हा त्याच्या भांडूपच्या घरात पण राहण्याच्या लायकीचा नाही. म्हणून इंटरनेट बंदच्या बद्दल बोलण्याबरोबर की मणिपूर आणि जालन्यामध्ये इंटरनेट बंद आहे. मी राज्य सरकारला सांगीन जसं जालन्याचं इंटरनेट बंद केलंय तसं मातोश्रीचं पण इंटरनेट बंद करा. भांडूपमध्ये या संजय राजाराम राऊतच्या राहत्या घराचं पण इंटरनेट बंद करा. कारण तिथूनच दंगली भडकवल्या जात आहेत अशी माझी माहिती आहे. म्हणून जालन्याबरोबर मातोश्री आणि भांडूपचं पण इंटरनेट बंद केलं तर राज्यामध्ये थोड्या कमी दंगली पेटतील असं माझं मानणं आहे, अशी माझी माहिती आहे. मनोज जरांगे म्हणतात एक उपमुख्यमंत्री कारीखोर आहे. खरं म्हणजे एक कुल दोन हे मंत्री कारीखोर आहे आणि यांनीच महाराष्ट्र पेटवलाय असा आरोप संजय लावतात. आता काड्या लावण्यामध्ये ज्याचे PhD झाले त्याला सगळ्यांनाच त्याला वाटणं सगळेच काड्या लावतायत. प्रत्येकाच्या घरात मध्ये काड्या लावून लावून ज्यांनी सगळ्यांची घरं फोडली. पहिलं ठाकरेंचं घर फोडलं, मग पवारांचं घर फोडलं, आता परत आदित्य आणि तेजसमध्ये काड्या लावणारा ह्यांनी दुसऱ्यांना काड्याखोर म्हणू नये. आता ह्यांनी ते चाटे कोचिंग क्लासेस सारखं ना काड्या लावण्याचे कोचिंग क्लासेस ह्या संजय राजाराम राऊतनी सुरू करावेत आणि त्याच्यावर व्याख्यान द्यावं थोडं. जम्मू काश्मीर आणि मणिपूरमध्ये याआधी नेट बंदी केली जायची, आता ती इथेही केली जाते. म्हणजे परिस्थिती हाताच्या बाहेर जाते आहे.
हेच यावरून चित्रित होतं. त्या भागामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी इंटरनेट बंद कधी कधी करायला लागतं. ज्यांनी साधी एक सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही ना, त्याला राज्य कसं चालवायचं हे कधी कळणार नाही. आणि म्हणून सांगेन, मणिपूर आणि काश्मीरमध्ये दंगे भडकू नये म्हणून राज्य सरकारने आणि त्या सरकारने इंटरनेट बंद केले. तसंच महाराष्ट्रामध्ये अगर दंगे भडकू नये अगर सरकारची अशी भूमिका असेल तर सर्वात पहिले मातोश्रीचा इंटरनेट बंद करा. या भांडूपमध्ये ह्या संजय राजारामराव जिथे राहतो तिकडली इंटरनेट बंद करा. कारण दंगली भडकवण्याचे आदेश कदाचित तिथूनच जात असतील अशी माझी माहिती आहे. आणि ते आज ना उद्या चौकशीतून बाहेर येईल. कारण का मीरा बोरणकरांच्या जे पुन्हा दंगलीबद्दलचा जो आरोप आहे, जी ती केस आहे ती परत राज्य सरकारने रिओपन करावी. आणि मग त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेचा काय रोल होता, काय हात होता ह्याची चौकशी करावी, जेणेकरून भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दंगल होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी असं माझा सरकारकडे मागणी आहे. तर त्यांनी अनेक गंभीर आरोप केलाय. समाज विघातक शक्ती ही सरकारमध्येच बसलेली आहे. समाज विधायक शक्ती ना मातोश्रीच्या 3ऱ्या माळ्यावर बसली आहे, जी सातत्याने महाराष्ट्रामध्ये दंगल घडवते. पहिलं त्या विघातक शक्तीला अटक करा, ज्यांनी पुण्यामध्ये दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी मुंबईमध्ये असंख्य वेळी दंगल भडकवण्याचा प्रयत्न झालेला आहे अगोदर. त्या मातोश्रीच्या 3ऱ्या माळ्यावर बसलेली जे समाज विघातक शक्ती आहे ना, त्याला पहिला अटक करा आणि तरच महाराष्ट्र शांत होईल. तर जरांगे पाटील आपल्याबद्दल असं म्हणतायत की नितेश राणेला भाजपमध्ये काहीही किंमत नाही, ते फक्त पोलिंग चिठी वाटायला राहिले आहे. बरोबर आहे ना. माझी किती किंमत आहे ना हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना माहिती आहे. पण तुमची अगर किंमत मराठा समाजामध्ये अगर ठेवायची असेल तर तुम्ही राजकीय बोलायचं बंद करा. नितेश राणे आणि राणे कुटुंबाची किती किंमत आहे ना हे मराठा समाजाला चांगलं माहिती आहे. पण तुम्हाला अगर किंमत तुमची ठेवायची असेल तर फडणवीस साहेबांवर आणि राजकीय बोलायचं थोडं बंद करा. तुमच्या स्क्रिप्ट कुठून कसे येत आहेत हे आज न उद्या नाही तर आम्हाला जाहीर करावं लागेल. तुमच्याबद्दल समाजाची असलेली सहानुभूती आणि प्रेम आणि विश्वास हा साबूत ठेवायचा असेल तर फक्त समाजकारण करा, राजकीय बोलायचं बंद करा. हे मी त्यांना मैत्रीचा सल्ला देईन. नाहीतर उद्या आम्हालाही स्क्रिप्ट लिहिणाऱ्या लोकांची नावं जाहीर करायला लागतील. मग कोण बनसोडे, कोण सालुंखे हेही नावं जेव्हा बाहेर येतील फोटो सकट, मग तेव्हा सगळ्यांची किंमत कमी होईल हे लक्षात ठेवा. मुंबईत आकाशवाणी निवासस्थानी आमदार अशोक भूषण यांची कार फोडण्यात आली. ज्या आमदारांची, मंत्र्यांची, ज्यांची घरं फोडणारे, गाड्या फोडणारे, कार्यालय फोडणारे हे मराठा समाजाचे नाहीत. ह्यांचे फेसबुक अकाउंट अगर तुम्ही तपासले, इंस्टाग्राम अकाउंट तपासले ना, ते सगळे या तर उबाटाचे दिसत आहेत किंवा शरद पवार साहेबांच्या गटातले दिसत आहेत. आणि हे आज नाही तर उद्या चौकशीमध्ये बाहेर येणार आहे. म्हणून मराठा समाजाचा ज्याला तळमळ आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तो कधीच कोणाच्या गाड्या फोडणार नाही. तो शांततेच्या मार्गानेच आंदोलन करेल. पण हे जे काही फोडणारे, फोडाफोडी करणारे, जाळपोळ करणारे जे कार्यकर्ते आहेत ना, ते राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते समाजाचे कार्यकर्ते नाहीत. महाराष्ट्रात फोडाफोडी सुरू आहे. अशा वेळी सरकारने जे आरक्षित आमदार आहेत त्यांना संरक्षण देण्यात, आरक्षित म्हणजे ओबीसी असतील, अन्य समाजाचे आमदार असतील, त्यांना संरक्षण देण्यास सुरुवात केली आहे. चांगली गोष्ट आहे ना. अगर सरकारची जबाबदारीच आहे की राज्यामध्ये प्रत्येक नागरिक, मग तो आमदार असो की सामान्य नागरिक असो, त्यांना सुरक्षित ठेवणं हे राज्य सरकारची जबाबदारीच आहे. आणि त्यानुसार आमचं राज्य सरकार सुरक्षा पुरवते. आता समाज विधायक शक्ती उद्धव ठाकरेला अगर आम्ही संरक्षण देऊ शकतो, त्या नालायक संजय राऊतला संरक्षण देऊ शकतो, तर बाकीचे आमदार तर आमच्या हक्काचे आहेत, त्यांना आम्ही संरक्षण देणार आहेत. उलट मी तर सरकारला सांगेन की उद्धव ठाकरे, संजय राऊत या लोकांचं संरक्षण काढून या आमच्या आमदारांना संरक्षण द्या. त्यांना संरक्षणाची गरज नाही, पण ह्यांना संरक्षणाची गरज आहे अशी मागणी सरकारकडे करीन. गुणरत्न सदावर्ते हे भाजपचं पिल्लू आहे आणि आमदार नितेश राणे ते कोणाजवळचे कुठल्या नेत्याजवळचे आहेत हे जाहीर करावं असं खासदार विनय राऊत. मग प्रदीप साळुंखे
आणि बनसोडे क्लासेसचे बनसोडे हे नेमकं कोणाचे पिल्लू आहेत आणि जरांगे पाटलांना खरंच स्क्रिप्ट लिहून देत आहेत का, ह्याचं पण उत्तर जरा विनायक राऊतांनी आम्हाला द्यावं. संजय राऊत आणि विनायक राऊत दोन्ही राऊत 31 डिसेंबर नंतर सरकार कोसळणार नसेल आणि मुख्यमंत्र्यांना असा दावा करतात. मी तेच बोलतो ना, सरकार काय ही शिववडापावची गाडी नाही की 31 तारखेनंतर तुम्हाला दिसणार नाही. आमचं राज्य सरकार हे आपलं पूर्ण काळ पूर्ण करणार आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वात पूर्ण करणार. म्हणून हे दोन्ही राऊतांना डबलवारी करण्यासाठी कुठल्या तरी गावामध्ये बोलवा, कारण का 31 तारखेनंतर ह्यांना घरात मोजायला पण कोण राहणार नाही. म्हणून कोणी डबलवारीसाठी तुम्हाला बुवा पाहिजे असतील या दोघांना बोलवा, कुठेतरी वाजवत बसतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.